जळगाव शहरात चोरट्यांचा धुमाकूळ तर पोलिसांची होते दुर्लक्ष। जळगाव जामोद शहरासह तालुक्यांमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून जळगाव जामोद पोलीस मात्र चोरट्यांना आवर घालण्यात अपयशी ठरत आहेत। दिनांक 26 मार्च रोजी जळगाव जामोद शहरातील पाटील नगर येथील ठाकरे यांच्या भरवस्तीतील घर अज्ञात चोरट्यांनी फोडून 1,75,000 रुपयांचा एवज लंपास केला। तर दुसऱ्या घटनेमध्ये चांगेफळ भेंडवर रस्त्यालगत असलेल्या विठ्ठल वाघ यांच्या गोडाऊन मधील 11 कट्टे हरभरा अंदाजे किंमत 35,000 रुपयांचा चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे। तर दिनांक 29 एप्रिल रोजी जळगाव जामोद शहरातील भरवस्तीमध्ये असलेल्या स्वस्तिक ज्वेलर्स येथील शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला। यासह तालुक्यामध्ये चोरटे काही ना काही चोरी करीतच आहेत, त्यामुळे जळगाव जामोद पोलिसांनी दक्ष राहून चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा तसेच तालुक्यांसह शहरामध्ये रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करण्याची मागणी बहुसंख्य नागरिक करीत आहेत। तसेच या चोरट्यांच्या घटनांवर आळा बसेल तसेच पोलिसांनी लवकर या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे असेही तालुक्यातील नागरिकांचे म्हणणे आहे। तालुक्यामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होणे म्हणजेच कुठेतरी पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे असे तर नाही ना, या चोरट्यांच्या घटनांवर अंकुश लागावा यासाठी जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार लक्ष देतील का असा प्रश्न नागरिक विचारत आहेत।